तर स्वागत आहे मित्रांनो वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे लाईन सिरीजच्या आजच्या आपल्या नवीन अपडेटमध्ये आपल्या चॅनल व्ही आर ब्लॉग्सवर. चॅनलवर नवीन असाल तर या अपडेटला शेवटपर्यंत नक्की पहा. वर्धा ते नांदेड या 284 किलोमीटर लांबीच्या रेल्वे लाईनमध्ये वर्धा जंक्शन ते कळंब रेल्वे स्टेशनपर्यंत 40 किलोमीटरचा जो रेल्वे ट्रॅक आहे तो ऑपरेशनल केला गेला आहे. तर कळंब रेल्वे स्टेशन ते यवतमाळ यांच्यामध्ये विविध लोकेशन्सवर या रेल्वे लाईनवर काम चालू आहे. त्यातील मागील अपडेटमध्ये आपण तळेगाव रेल्वे स्टेशन कव्हर केले होते आणि आजच्या या अपडेटमध्ये आपण त्यापुढील भाग हा कव्हर करणार आहे. तर तळेगाव रेल्वे स्टेशनकडून या दिशेने रेल्वे लाईन समोर येणार आहे व या दिशेने रेल्वे लाईन समोर आल्यानंतर या ठिकाणी यवतमाळ चंद्रपूर किंवा यवतमाळ वणी रोडला या ठिकाणी ही रेल्वे लाईन पुन्हा एकदा क्रॉस होणार आहे. तळेगाव रेल्वे स्टेशनवरील अपडेट जर आपण बघितला नसेल तर लिंकमध्ये जाऊन आपण तो अपडेट नक्की पाहावा. तर या ठिकाणी मित्रांनो या यवतमाळ वणी रोडला या ठिकाणी रेल्वे लाईन क्रॉस होत असल्यामुळे या ठिकाणी एका ओव्हरब्रिजची निर्मिती करण्याचे कार्य जे आहे ते प्रगतीपथावर आहे. या ठिकाणापासून यवतमाळ शहराची लांबी साधारणतः 7 किलोमीटर असू शकेल. तर उजवीकडे हा जो रस्ता आहे हा वणीकडे जातो आणि या ठिकाणावरून तळेगाव रेल्वे स्टेशनची लांबी साधारणतः 3 किलोमीटर तर बोगद्याची लांबी या ठिकाणापासून साधारणतः 8 ते 10 किलोमीटरपर्यंत असू शकेल. तर या दिशेला डाव्या साईडला आपण यवतमाळ शहराकडे जाऊ शकता. या ठिकाणी मित्रांनो ब्रिजच्या निर्मितीकरिता पिलर निर्मितीचे जे कार्य आहे ते या ठिकाणी काही दिवसांपूर्वीच पूर्ण करण्यात आलेले आहे. तर आजच्या दिवशी या ठिकाणी पियर कॅपचे जे काम आहे ते सुद्धा पूर्णपणे झालेले आपल्याला समोर दिसू शकेल. या ब्रिजच्या निर्मितीकरिता दोन्ही साईडचे जे पिलर्स आहे ते तयार झालेले व ब्रिजवरील जे पियर कॅप्स आहेत त्यासुद्धा तयार झालेले आहेत. त्या यावर टाकण्यात येणारे जे गर्डर्स आहे ते देखील या ठिकाणी आणून ठेवल्याचे आपल्याला समोरच्या दिशेला दिसून येईल. तर मित्रांनो ज्या ठिकाणी रेल्वे लाईन क्रॉस होत असते त्या सर्व ठिकाणी पुलांवरती स्टीलचे गर्डर्स हे टाकण्यात येत असतात आणि त्यामुळे व्हायब्रेशन झाल्यानंतर जसे सिमेंटच्या गर्डरला क्रॅक्स येतात त्या तर स्टीलच्या गर्डरला या क्रॅक्स येत नाहीत. त्यामुळे रेल्वे लाईनच्या वरती स्टील गर्डरचा उपयोग केला जातो आणि हे गर्डर्स या ठिकाणी आणून त्याचे जे इन्स्टॉलेशनचे काम आहे ते देखील आता काही दिवसांमध्येच या ठिकाणी पार पडेल. त्यानंतर या रस्त्याची जी निर्मिती आहे ती केल्या जाईल व याकरिता साधारणतः 2 ते 2.5 महिन्यामध्ये या ठिकाणचे जे काम आहे ते पूर्ण होऊ शकते अशी अपेक्षा करायला हरकत नाही. तर मित्रांनो कळंब रेल्वे स्टेशन ते यवतमाळ रेल्वे स्टेशन यांच्यामध्ये येणारे तळेगाव हे एकमेव रेल्वे स्टेशन असणार आहे. या ठिकाणावरून तळेगाव रेल्वे स्टेशन हे जवळच आहे तर या ठिकाणावरून पुढे येणारे जे रेल्वे स्टेशन आहे ते यवतमाळ रेल्वे स्टेशन असेल. यवतमाळ रेल्वे स्टेशन हे या दिशेला या ठिकाणी जे अर्थवर्क आहे ते आपण या दिशेला पूर्ण झालेले आपण पाहू शकतो. या ठिकाणावरून साधारणतः 1 ते 2 किलोमीटरपर्यंत सरळ रेषेत अर्थवर्क झाल्याचे आपल्याला या ठिकाणावरून देखील दिसून येईल. पुढे गेल्यानंतर यवतमाळ घाटंजी रोडला ही रेल्वे लाईन पुन्हा एकदा क्रॉस करणार आहे. त्या दिशेने रेल्वे लाईन ही गोधनी गावाकडे जात आहे. तर या ठिकाणावरून यवतमाळ रेल्वे स्टेशनची लांबी साधारणतः 7 ते 8 किलोमीटर असू शकेल. तर मित्रांनो आता आपण या ठिकाणावरून जाऊया पुढच्या लोकेशनवर. तर मित्रांनो मागील लोकेशनवरून साधारणतः 3 ते 4 किलोमीटर पुढे आता आपण आलो आहे. मागील लोकेशनवर नंतर यवतमाळ घाटंजी रोडला ही रेल्वे लाईन क्रॉस करेल व त्यानंतर या दिशेने समोर येणार आहे. जवळ असलेला हायवे हा नागपूर तुळजापूर नॅशनल हायवे आहे. या ठिकाणावरून यवतमाळ शहर हे साधारणतः 5 किलोमीटर लांबीवर आहे आणि घाटंजी रोडला क्रॉस केल्यानंतर रेल्वे लाईनचे जे अर्थवर्क आहे हे या दिशेने पुढे येताना आपल्याला दिसून येईल. मित्रांनो या ठिकाणी एक मोठा ओव्हरब्रिज तयार करण्यात आलेला आहे लेवल मॅच करण्याकरिता आणि त्याचे जे कार्य आहे ते फार महिन्यांपूर्वीच पूर्ण झाले होते. परंतु या ब्रिजला 3 खंडांमध्ये तयार करण्यात आले होते व त्याच्या मधली जी जागा आहे त्यांचे फिलिंग व्हायचे काम बाकी होते. परंतु या नवीन वर्षामध्ये काही दिवसांपूर्वीच या ठिकाणी नव्याने एकदा पुन्हा कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. या ठिकाणचा हा मोठा ब्रिज 3 खंडांमध्ये बनवण्यात आला आहे. तर त्याच्या मधील ज्या गॅप्स आहे त्या फिलिंग करण्याचे काम आता या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे.
तर मित्रांनो, ही जी लोकेशन आहे ही गोधनी गावाजवळ आहे. गोधनी गावामधून कोणी जर आपलं अपडेट बघत असेल तर त्यांनी कमेंटमध्ये जरूर कळवावे. समोर आपल्याला कन्स्ट्रक्शन व्हेकल्स दिसू शकतील. या ठिकाणी बूम प्लेसर देखील आलेला आपल्याला दिसून येईल. या दोन्ही ब्रिजच्या दरम्यान आता अर्थवर्क करण्याचे काम हे प्रगतीपथावर असलेले आपण या ठिकाणी पाहू शकाल. या नवीन वर्षामध्ये जोमाने आता या रेल्वे लाईनचे जे काम आहे ते पुन्हा एकदा सुरू केलेले आपण आपल्या विविध अपडेट्समध्ये बघितले असेल. आपले अपडेट्स बघण्याकरिता आपण प्लेलिस्टमध्ये जाऊन ते देखील चेकआउट करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला विनंती आहे, जर आपल्या चॅनलवरील आपल्याला अपडेट्स आवडत असतील तर थँक्स बटन दाबून तुम्ही आमची आर्थिक मदत देखील करायला हरकत नाही. व या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून आपल्या जवळच्या लोकांपर्यंत नक्की पोहोचवावे. व्हिडिओला येणाऱ्या व्ह्यूजवरूनच आम्हाला देखील व्हिडिओ नवीन नवीन बनवण्याची प्रेरणा मिळते. तर या दोन्ही ब्रिजच्या दरम्यान आता हा जो दुसरा आणि तिसरा खंड आहे यांच्यामध्ये देखील गॅप फिलिंग करण्याचे जे काम आहे ते पुन्हा सुरू करण्यात आले आहे. तर पुलाच्या या खंडानंतर पुन्हा एकदा अर्थवर्क या ठिकाणी सुरू असलेले दिसेल. जवळच असणारे गोधनी गाव देखील आपण या ठिकाणावरून पाहू शकाल. समोर असणारे अर्थवर्क हे आता या पुलानंतर जवळपास 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत सरळ रेषेत असणार आहे. व हे अर्थवर्क समोर असणाऱ्या नागपूर तुळजापूर नॅशनल हायवेच्या बाजूनेच सरळ जात आहे यवतमाळ रेल्वे स्टेशनकडे. आणि यवतमाळ रेल्वे स्टेशन हे या लोकेशनपासून साधारणतः 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असणार आहे. या ठिकाणचा ब्रिज हा काही महिन्यांपूर्वीच तयार झालेला होता. त्यामधले जे काम होते ते फार दिवसांपासून पेंडिंग होते, परंतु आता नवीन जोमाने काम सुरू केल्यामुळे या ठिकाणचे काम पूर्ण व्हायला 1 ते 2 महिन्याचा कालावधी लागू शकतो. 1 ते 2 महिन्यामध्ये ही जी लोकेशन आहे ही पूर्णपणे रेल्वे लाईनकरिता तयार झालेली आपल्याला दिसू शकेल. याबद्दल आपले काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवावे. तर मित्रांनो, या चौफुलीवरून उजवीकडे हा रस्ता गोधनी गावाकडे तर डावीकडे यवतमाळ शहराकडे जातो. नागपूर तुळजापूर नॅशनल हायवेला बऱ्याच अंतरापर्यंत ही आता रेल्वे लाईन समांतर असणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा आजचा अपडेट हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. अपडेट आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला हरकत नाही. आणि त्यानंतर थँक्स बटन दाबून तुम्ही आमची आर्थिक मदत देखील करू शकता. तर भेटूया नवीन माहितीसह पुढच्या अपडेटमध्ये.